नमस्कार, सर्वच बातम्या आपल्यापर्यंत म्हणजेच TM न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। मी फैयाज नरवाडे। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल सांगली शहर जिल्ह्यातर्फे क्रिसमस म्हणजेच नाताळ सणानिमित्त गोरगरिबांना जेवणाचे वाटप करण्यात आले। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल सांगली शहर युवक जिल्हाध्यक्ष माननीय वाजिद खतीब यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजय बजाज साहेब, युवक जिल्हाध्यक्ष माननीय राहुल दादा पवार साहेब, अल्पसंख्याक सेल सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय आयुभाई बारगीर, अल्पसंख्याक महिला जिल्हाध्यक्ष नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद यांच्या हस्ते ख्रिसमस नाताळ सणानिमित्त गोरगरिबांना जेवणाचे वाटप करण्यात आले। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेल सांगली शहर जिल्ह्याचे पदाधिकारी इरशाद पखाली, मुन्ना शेख, रियाज शेख, सरफराज शेख, जुनेद जमादार, अशरफ शेख, शोएब बागवान, हुसैन मुतवल्ली, गौस मुलानी, जकाउल्ला मकानदार, साहिल मुल्ला चन्नैया, शेखर अन्ना, आदिल मकानदार, महबूब शेख आदि कार्यकर्ते उपस्थित होते। काँग्रेस पार्टीतर्फे अल्पसंख्याक सांगली शहर सेल यांच्या माध्यमातून आणि माननीय वाजिद खतीब शहर जिल्हाध्यक्ष यांच्यातर्फे आज नाताळनिमित्त आज गरजू लोकांना आज जेवणाचं वाटप करण्यात येत आहे। यानिमित्त अल्पसंख्याक सेल जे आहे सांगली जिल्ह्यातर्फे यानिमित्त भरपूर असे कार्यक्रम करत असतात, पण हे कार्यक्रम नाताळनिमित्त आम्हाला करता आले हे आमचे भाग्यच आहे। कारण जे रेल्वे स्टेशनवर जे प्रवासी आहेत, लांबून जे आलेले आहेत, त्यांना आम्ही आज जेवणाचं वाटप केलेलं आहे। त्यानिमित्त सर्वांना नाताळनिमित्त शुभेच्छा देते। व इथून पुढे आमच्या अल्पसंख्याक सांगली शहर सेल जे आहे इथून पुढे असे विविध कार्यक्रम आयोजित करतील आणि असं राष्ट्रवादी काँग्रेसचं सांगली शहरामध्ये असंच योगदान राहील।